नमस्कार. यशस्वी भव या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, जेव्हा आपण सवयीबद्दल चर्चा करतो तेव्हा सहज बोलून जातो की आज मी जो पण आहे तो माझ्या सवयीमुळे आहे किंवा माझ्या अमुक सवयीमुळे मला इतकं यश मिळालं. आता आपण भेटूया विकीला. विकीला दर आठवड्याला वाटतं की आता मी स्वतःमध्ये बदल केला पाहिजे, चांगल्या गोष्टी करायला पाहिजेत. मग एक दिवस तो ठरवून टाकतो की मी 1 तास जिमला जाणार, अर्धा तास वाचन करणार, 20 मिनिटं ध्यान करणार आणि या सगळ्या गोष्टींची स्वतःला सवय लावून घेणार. रोज न चुकता या गोष्टी करणार. मग त्याने या सगळ्या गोष्टी करायला एकदम जोशमध्ये सुरुवात केली. सुरुवातीचे काही दिवस तो या सगळ्या गोष्टी अगदी सहजपणे आणि मन लावून करत होता. हे करण्यात त्याला खूप मजाही येत होती. पण थोड्याच दिवसात त्याला या नवीन सवयी नीरस वाटू लागल्या. त्याला त्यात मजा वाटेनाशी झाली. त्या सवयी त्याला ओझे वाटू लागल्या. हळूहळू तो एक गोष्ट करायची सोडून देऊ लागला आणि विचार करू लागला की मी हे 1 दिवस नाही केलं तर काय फरक पडणार आहे, उद्यापासून नक्की करू. आणि हळूहळू त्याने ठरवलेल्या गोष्टी पण तो विसरून गेला. मित्रांनो, फक्त विकीचं नाही तर आपल्यापैकी बऱ्याच जणांसोबत असं झालं असेल. तुम्हालाही हा अनुभव कधी ना कधी आला असेलच. पण असं का होतं हा विचार तुम्ही कधी केलाय का? जर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हवं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, सवय म्हणजे नक्की काय आपण हे सोप्या भाषेत समजून घेऊया. तुम्ही सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी ब्रश करता. त्यासाठी चला आता ब्रश करूया असा विचारही तुम्हाला करावा लागत नाही. आपोआप तुमच्याकडून ती कृती होते. याचं कारण आहे वर्षानुवर्ष तुम्ही सकाळी उठल्यानंतर ब्रश करत आलाय. त्यामुळं तुमच्या सबकॉन्शियस माइंडला ते करण्यासाठी विशेष कष्ट घ्यावे लागत नाहीत आणि म्हणूनच आपण ब्रश नको करायला असा विचारही कधी मनात येत नाही. आपण डेली रुटीन मध्ये बऱ्याच गोष्टी नकळतपणे करत असतो, जसं की अंघोळ करणं, ऑफिसला किंवा कामावर जाण्यासाठी तयार होणं, ड्रायव्हिंग करणं. या आणि अशा कित्येक गोष्टी करण्यासाठी आपल्याला विचार करायची गरजच पडत नाही, कारण रोज त्याच गोष्टी करून आपल्या मेंदूमध्ये त्याचे न्यूरॉन पाथवेज तयार झालेले असतात आणि त्यालाच आपण सवय म्हणतो. याबद्दल अधिक माहिती मी या आधीच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळेल. असं म्हणतात की लहानपणी लागलेल्या चांगल्या सवयी आयुष्यभर आपल्याला मदत करतात. मग आपण मोठे झाल्यानंतर चांगल्या सवयी लावून घेणं इतकं अवघड का वाटतं? याचं पहिलं कारण म्हणजे जेव्हा आपण नवीन सवयी ठरवतो तेव्हा उत्साहाच्या भरात खूप मोठे टार्गेट सेट करतो, स्वतःकडून खूप जास्त अपेक्षा ठेवतो आणि आपल्या मनाला ते पटत नाही. आपलं मन सतत विरोध करू लागतं. सुरुवातीला उत्साह जास्त असल्यामुळे आपण मनावर सहज विजय मिळवतो, पण मन इतकं शक्तिशाली आहे की हळूहळू ते आपल्याला आपण ठरवलेल्या गोष्टी सोडून द्यायलाच लावतं. सुरुवातीला उत्साह जास्त असल्यामुळे काही दिवस आपण ठरवलेल्या गोष्टी करतो, पण काही दिवसानंतर आपल्याला असं वाटू लागतं की मी इतके दिवस ही गोष्ट केली तर पुढे पण करू शकते. मग काही दिवसातच मोटिवेशन संपलं की आपल्याला सगळं बोरिंग वाटू लागतं आणि आपण त्या गोष्टी करायचं सोडून देतो. म्हणून केवळ मोटिवेशनमुळे आपण दीर्घकाळ टिकणाऱ्या सवयी लावू शकत नाही. मग हे कसं करायचं यासाठी एक सोपं सूत्र आहे, ते म्हणजे 2 मिनिट्स रूल. 2 मिनिट रूल असं सांगतो की जेव्हा तुम्हाला कोणतीही नवीन सवय लावायची असेल तेव्हा सुरुवातीला ती सवय लावण्यासाठी 2 मिनिटात काय करता येईल हे बघा आणि काही दिवस रोज फक्त 2 मिनिटे ती गोष्ट करा. म्हणजे तुम्हाला ज्या चांगल्या सवयी लावायच्या आहेत त्याचं 2 मिनिटाच्या छोट्या व्हर्जन मध्ये रूपांतर करा. असं केल्याने ती गोष्ट करण्यासाठी तुमचं मन बिनविरोध तयार होईल. जेव्हा तुम्ही पुस्तक वाचायचं ठरवता किंवा अर्धा तास ध्यान करायचं ठरवता किंवा 1 तास व्यायाम करायचं ठरवता तेव्हा नवीन सवयी लावायचं काम अवघड होतं आणि मग आपण त्या गोष्टी टाळू लागतो. आपण जर 2 मिनिट रूल नुसार काम सुरू केलं तर आपल्या मेंदूला असा मेसेज जातो की ज्या नवीन सवयी आपल्याला लावायच्या आहेत त्या अवघड नाहीत तर खूप सोप्या आहेत, त्यासाठी फक्त 2 मिनिटं लागतात. त्यामुळे आपण ते करायला सहजपणे तयार होतो. समजा तुम्हाला एक पुस्तक वाचायचं आहे तर स्वतःला सांगा की आपल्याला फक्त 2 मिनिटं वाचन करायचं आहे. मग रोज फक्त 2 मिनिटेच वाचन करा, पण हे नियमितपणे करा. असं असू शकतं की ते पुस्तक तुम्हाला पूर्ण वाचून संपवायचं आहे, पण आधी सुरुवात तर करा, भले ती छोटीशी का असे ना. जेव्हा आपल्याला कोणती नवीन सवय लावायची असते तेव्हा ती एकदम सोपी असली पाहिजे, तरच आपण ती दीर्घकाळ टिकवून ठेवू शकतो. आणि 2 मिनिट रूल आपल्याला हे करायला मदत करतो. नवीन सवयीची 2 मिनिट व्हर्जनची काही उदाहरणं पुढील प्रमाणे असू शकतात, जसं की रोज 1 तास व्यायाम करणार असं स्वतःला सांगण्यापेक्षा व्यायाम करण्यासाठी रोज सकाळी शूज घालून रेडी होऊन घराबाहेर पडा. रोज 1 तास योगासनं करणार असं ठरवण्यापेक्षा 2 मिनिटात योगाची मॅट बाहेर काढून ठेवा आणि योगा करायला सुरुवात करा. मी रोज एक नवीन ब्लॉग लिहिणार यापेक्षा रोज 1 ओळ लिहा. मी रोज सकाळी अर्धा तास ध्यान करणार यापेक्षा रोज रात्री झोपताना 2 मिनिटात ध्यानासाठी लागणारी पूर्वतयारी करून ठेवा. रोजच्या जीवनातली असे अनेक उदाहरणे तुम्हाला मिळतील. आता तुम्ही म्हणाल खरंच याचा फायदा होतो का? तर नक्कीच होतो, कारण एकदा का तुम्ही रेडी होऊन व्यायाम करण्यासाठी घराबाहेर पडता तेव्हा तुम्हाला वाटते की आपण इतकं रेडी होऊन आलोय तर अजून थोडा वेळ व्यायाम करू आणि असं करता करता 2 मिनिटाची 20 मिनिटं होतात. एकदा का पुस्तक हातात घेतलं की 2 मिनिटं वाचल्यानंतर असं वाटतं की अजून थोडं वाचू, मग एका पेजेसचे 10 पेजेस होतात.
आणि अशाच सवयी पक्क्या होत जातात. तसंच इतर गोष्टी करण्यासाठी लागणारा मोठा वेळ स्वतःला सांगण्यापेक्षा सुरुवात करण्यासाठी 2 मिनिटात ऍक्शन घेतली तर पुढच्या गोष्टी सोप्या होतात. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे काही दिवस हे रोज न चुकता केलं की सबकॉन्शियस माइंडला त्याची सवय होते आणि मनाचा विरोध पण कमी होतो. कोणत्याही गोष्टीची सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे तिची सुरुवात असते. हे नाही की तुम्ही ती किती चांगल्या प्रकारे किंवा किती वेळ करता. महत्त्वाचं हे आहे की तुम्ही किती सातत्याने त्यावर काम करताय. म्हणून सगळ्यात आधी तुम्हाला 2 मिनिट रूल नुसार सुरुवात करायची आहे आणि कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. नंतर हळूहळू इम्प्रूव्हमेंट करायला तुम्हाला भरपूर वेळ मिळेल. मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुमच्या चांगल्या सवयीचे 2 मिनिट व्हर्जन कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज यशस्वी भव या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये जो तुम्हाला यशस्वी होण्यासाठी मदत करेल. तोपर्यंत काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि यशस्वी व्हा. धन्यवाद.